तुमचं नाव सांगा. स्वाती कैलास गाडे, राहणार चितेगाव. चितेगावला ना. बरं बरं. आता आपण तुमच्या शरीरात तुम्ही म्हणता वात येतो, तुम्हाला वाताचा त्रास आहे. आपण चेक करू तुमच्या बॉडीमध्ये कुठे त्रास आहे. ठीक आहे. ओके. बर. आता बघा. आता बघा. आता बघा बरं, इथे दुखणं इथे गेला. पकडा, श्वास घ्या, सोडा, रिलॅक्स, बिलकुल स्टॉप. एकदम कळ होती ती, एकदम गेली. पक्का गेली. हा मम्मी. ओके. मनका मनका पण एकदम जे स्टिफनेस होता, जो दुखत होता, जो वात आल्यासारखं वाटत होता, क्लिअर वाटलं. पक्का मोकळं झालं. मोकळं. काही खोटं तर नाही बोलत. नाही खोटं नाही. पक्का. काय गोळ्या, औषध, इंजेक्शन त्यालाच विश्वास नाही है ना. चळणं नाही, गोळ्या औषध काहीच नाही, एकदम रिलॅक्स. पक्का ना. नावासारखं पेन रिलीफ. धन्यवाद ताई, धन्यवाद. या ताई.